Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा. कारिवडे कालिका मंदिर इथं 5 पायांचा बैल आढळून आलाय. हा बैल हरवलेला असून सध्या कारिवडे इथं सुरक्षित आहे. सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर, संजय जाधव, रवी परब यांसह ग्रामस्थ या बैलाचं संगोपन करतायत. परंतु हा बैल मालकाच्या प्रतीक्षेत असून या बैलाच्या मालकानं बैल घेऊन जाण्याचं आवाहन माजी सभापती मंगेश तळवणेकर यांनी केलंय. कारिवडे कालिका मंदिर येथे मंदिराच्या समोरच एक 5-6 दिवसापूर्वी एक 5 पायाचा म्हणजे एक वेगळा देवाचा मानलेला जातो असा 5 पायाचा बैल आमच्या मंदिराच्या समोर आला. त्यानंतर आम्ही त्याला बघितलं तर त्याच्या पाठीवर 5वा जो पाय आहे त्याच्यानंतर त्याच्या बाजूला एक पिंड कशी आहे, शंकराची पिंड असते त्या टाईप पिंड आहे. आणि त्याने कावळ्याने त्याला कावळ्याने त्या 5व्या पायाच्या म्हणजे पाठीच्या वर संबंध कावळ्याने चोची मारल्या होत्या. त्यामुळे ते रक्तस्राव होत होता त्याला. त्यानंतर आम्ही त्याला तिथून त्याला हे वगैरे करून जाधववाडीत आमच्या संतोष जाधव यांच्या घराजवळ नेला आणि नंतर मग तिथे आम्ही त्याला बांधून ठेवला. कारण काय मालक जर कोणी येईल आणि घेऊन जाईल म्हणून आम्ही पेपरला सोशल मीडियावर वगैरे बातम्या दिल्या. परंतु अद्यापही मालक कोणाला नाही. परंतु त्याची अडचण अशी झाली की तो इकडचं आमचं गवत म्हणा, पेंड म्हणा हे काय खातच नाही. त्यामुळे मोठा एक आमचा प्रॉब्लेम झाला. त्यामुळे आम्ही आजूबाजूच्या गावात ओला चाऱ्यासाठी फिरलो, परंतु कुठे ओला चारा आम्हाला मिळत नव्हता. म्हणून आम्ही काय केलं, मालवण तालुक्यात काळशे धामापूर म्हणून काळशे म्हणून गाव आहे, त्या तिकडे बागवाडी म्हणून तिथे एक प्रशांत विश्वनाथ हेरेकर या शेतकऱ्याजवळ आम्ही गेलो. आम्हाला समजलं की त्यांच्याजवळ चारा आहे म्हणून तिकडे मी गेलो. त्यानंतर त्याने आम्हाला तिथे चारा वगैरे तिकडे आम्ही एक चाऱ्याचे प्लॉट घेतले, 2 मोठे कुंगे म्हणजे त्या जागेत चारा घातलेले आम्ही घेतले. आणि तिथून आता दर 2 दिवसांनी तो चारा इकडे घेऊन येतो मोटरसायकलने. कारण 3रा दिवस राहिला तर तो चारा परत बाद होतो. मग हे कशाला सांगतो की आम्हाला ते एवढं लांबचं अंतर पडतं. नाहीतर आम्ही आमच्याकडे जर मालक कोणाला तर घालणारच शेतात आमच्या आणि त्यांना त्याचा उदरनिर्वाह करणार. परंतु जर घाटावरचा बैल आहे तो जे पांगुळ बैल वगैरे असतात फिरणारे, त्यांच्याकडून तो बैल कुठेतरी ते इकडे फिरायला आले असतील आणि रात्रीचे जर झोपले असतील, कारण त्या लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ते लोक वापरतात. देवाचा बैल म्हणून लोक घराजवळ आल्यानंतर पैसे वगैरे लोक त्यांना देतात. त्यावेळी जर तो घाटमाथ्यावरचा जर कोणतरी चुकून गेलेला असेल, कोण मालक चुकामुक झालेली असेल, तर कृपया त्या मालकापर्यंत जरा ही बातमी जायला पाहिजे. कोण आता इकडे घेऊन फिरतात आणि त्या मालकाने जर आपण बैल जर घेऊन गेला तर मोठं आमचं एक म्हणजे त्याला हे होईल. कारण काय, तो बैल एकदम साधा आहे, कोणाला मारत नाही. लोक लहान मुलं जाऊ दे की कोणी जाऊ दे. आणि अशा प्रकारे आम्ही समजा त्याला परत सोडला तर मग आता त्यावेळी पाणी तरी होतं, तो मोकट फिरायचा. त्यावेळी आता पाणी बिणी थोड्या दिवसात आटणार आहे. त्यामुळे त्याला ओला चाराही मिळणार नाही, पाण्याने उपासमाऱ्याने वगैरे असं मी आता सांगतो तसं कावळे वगैरे त्याला एक तर त्रास देतात. त्यामुळे आम्ही त्याला सुरक्षित मंडप घालून आमचं रवी परब आहे किंवा ग्रामस्थ आहेत आमच्या जाधववाडीतले म्हणा किंवा तर त्याची देखभाल व्यवस्थित करतो. फक्त तो सुका चारा खात नसल्यामुळे आम्हाला मालवण तालुक्यातून तो ओला चारा आम्ही आता घेऊन येऊन त्याला आता व्यवस्थित सटसडीत आहे. तो काही अडचण नाही. जो कोण मालक आहे त्याला माझं आव्हान आहे की त्या मालकाने इकडे यावं. पाहिजे तर आम्ही त्याला गाडीत वगैरे भरून व्यवस्था त्याच्या घरपोच करू, परंतु तो खरा मालक आहे त्याने यावे. कारण तो आता काय करतो, प्रत्येक गाडी किंवा कोण माणसं आले तर त्याच्यावर बघतो आणि डोळ्यातून पाणी काढतो. ते बघायला जरा वाईट वाटतं, कारण मालकाला शोधत आहे तो. कारण मालक जोपर्यंत त्याला दिसत नाही तो प्रत्येक माणूस आला की डोळ्यातून पाणी काढतो. ते जरा कुठेतरी वाईट वाटतंय. म्हणून कृपया मालकाने कुठेही असू दे किंवा हा जो व्हिडिओ कोण बघेल त्याने कृपया पुढे हा व्हिडिओ शेअर करा व ते मालकापर्यंत येऊ दे, मालक येऊ दे. आम्ही त्यांची व्यवस्थित सगळी गाडी बिडी पाठवून त्याला त्यांच्या गावी सुखरूपपणे पोहोचू, ही कळकळीची विनंती. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokansadlive.com वर.